First is introduction. All of you might have been heard, seen music, ripples on water, visible spectrum of electromagnetic waves. All these are waves, and these waves are broadly classified into two types. First one is mechanical wave. A mechanical wave is a disturbance produced in an elastic medium due to periodic vibrations of particle of the medium about their respective mean positions. तर हे मेकॅनिकल वेव्ह म्हणजेच काय असतं? पिरियॉडिक डिस्टर्बन्स असतं इलास्टिक मीडियममध्ये, आणि हे जे मीडियमचे पार्टिकल्स आहेत हे मीडियम पार्टिकल्स व्हायब्रेशन्स करतात, आणि याच्यामध्ये फॉर एक्झाम्पल वॉटर वेव्स, साऊंड वेव्स हे मेकॅनिकल वेव्हचे एक्झाम्पल आहेत. आणि मेकॅनिकल वेव्ह ट्रॅव्हल होण्यासाठी मीडियमची नीड असते, मीडियमची गरज असते, मीडियममधून ही वेव्ह ट्रॅव्हल होते. सेकंड टाईप इज नॉन मेकॅनिकल वेव्ह. इन नॉन मेकॅनिकल वेव्स डू नॉट रिक्वायर मटेरियल मीडियम फॉर देअर प्रोपेगेशन. म्हणजे नॉन मेकॅनिकल वेव्ह जे आहेत ह्या ट्रॅव्हल होण्यासाठी मीडियमची आवश्यकता नसते, ही डायरेक्ट वेव्ह ट्रॅव्हल होऊ शकते. फॉर एक्झाम्पल लाईट वेव्स, इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स एक्सेट्रा. दस अ वेव्ह कॅरीज ऑर ट्रान्सफर्स एनर्जी फ्रॉम वन पॉईंट टू अनदर. म्हणजे वेव्ह जे ही वेव्ह एनर्जी ट्रान्सफर करते, एनर्जी कॅरी करते वन पॉईंट टू अनदर पॉईंट, बट देर इज नो ट्रान्सफर ऑफ मॅटर ऑर पार्टिकल ऑफ द मीडियम इन विच द वेव्ह इज ट्रॅव्हलिंग. ज्या मीडियममध्ये वेव्ह ट्रॅव्हल होत असते त्या मॅटरचे, त्या मीडियमचे पार्टिकल जे आहेत हे पार्टिकल मूव्ह होत नाहीत, फक्त एनर्जी मूव्ह होते, एनर्जी ट्रान्सफर होते वन पॉईंट अनदर पॉईंट. इन दिस चॅप्टर वी विल स्टडी मेकॅनिकल वेव्स, रिफ्लेक्शन ऑफ दीज वेव्स, प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन ऑफ वेव्स, व्हेरियस फेनॉमिना लाईक फॉर्मेशन ऑफ स्टेशनरी वेव्स, बीट्स अँड देअर प्रॉपर्टीज ऍप्लिकेशन्स. ह्या चॅप्टरमध्ये आपण फक्त मेकॅनिकल वेव्हचा अभ्यास करणार आहे, आणि त्या मेकॅनिकल वेव्हचं रिफ्लेक्शन, प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन, त्यानंतर स्टेशनरी वेव्ह फॉर्मेशन, बीट्स फॉर्मेशन आणि त्याची ऍप्लिकेशन्स हे स्टडी आपण या चॅप्टरमध्ये करणार आहोत इन डिटेल. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. कीप वॉचिंग व्हिडिओज अँड डोंट फॉरगेट टू सबस्क्राईब, लाईक and share.